नमस्कार, अश्विनीज फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाउज कसं कटिंग आणि स्टिचिंग करायचं त्यात या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे। तर 3 पीस प्रिन्सेस कट आहे हे। तर प्रिन्स कट कुठेही कट करायचं नाही, फक्त आखणी करायची आणि आपल्याला स्टिचिंग करायचं आहे। तर क्रॉस पट्टी येणार आहे आपले याला। तर दोन्ही बाजूनी बोटनेक आहे। तर काळजीपूर्वक व्हिडिओ पहा। जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर या ठिकाणी हे मेन फॅब्रिक आहे आणि हे अस्तर आहे। प्रथम आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत आणि नंतर मेन फॅब्रिकवर कटिंग करणार आहे। तर आपण प्रथम 4 पदरी घडी टाकून घेणार आहोत स्लीव्हसाठी। प्रथम आपण काय करायचं, कटिंग करत असताना स्लीव्ह कटिंग करायच्या प्रथम। या ठिकाणी 4 पदरी घडी टाकून घेतलेली आहे। हे पहा, आपल्याला स्लीव्ह घ्यायचे आहेत 11.5 शिवून 11 आहे तिला। लॉंग स्लीव्ह आहेत या ठिकाणी। दोन्ही बाजूनी 11.5 घेतलेले आहे। इकडून आपल्याला 3 इंच कमी घ्यायचं आहे। हे पहा, बरोबर 3 वर मार्जिन केलेली आहे आणि हे 11.5। आता याचा आकार द्यायचा आहे बरोबर। हे पहा, निमुळता असा खाली निमुळता येऊ द्यायचा आणि इथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे। आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत। पहिले वरचे 4 पदर आपल्याला कट करायचे आहे आणि जे हे आहेत की नाही, हे 2 पदर आपल्याला धरून फक्त अर्ध्या इंचानं कटिंग करायची आहे। मधात एक कट लावून घेऊया। आता ही स्लीव्ह कटिंग झालेली आहे। जशाला तसं आपण अस्तरवर ठेवून हे कटिंग करून घ्यायचे आहे। तर आपण आता मागचा आणि पुढचा भाग काढणार आहोत। प्रथम मागचा भाग काढून घेणार आहे। तर या ठिकाणी खाली 1 इंच सोडलेला आहे। वरून आपल्याला 14.5 घ्यायचं। बॅकचं पहिले आपण कटिंग करणार आहोत 14.5 आणि बोटनेक आहे त्यासाठी आडवं हे धरायचं आहे आपल्याला 6.5 वर मार्जिन करायची आहे। मोंडा आहे 6.5चाच। हे पहा, मोंडा 6.5चा मार्जिन केलेली आहे आणि 34चं साईज आहे। तर 34चा चौथा भाग 8.5 वर प्रथम मार्जिन करून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा आपल्याला 2 इंच या ठिकाणी 2.5 तुम्ही घेऊ शकता। तर या ठिकाणी मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे। तर इथून आता बोटनेक आहे तर त्यासाठी इथून आपण अर्धा इंच आतमध्ये घ्या, इकडे घ्यायचा मागे, म्हणजे ही तिरकस आपले आर्म होल आणायचा आहे मोंढा। वरून नाही, फक्त खालून असा इथून पासून हे पाईपर्यंत। तर आता आपण 1 इंच वर घेऊया। गोलाईचा आकार द्यायचा आहे। आता गळा किती घ्यायचा आहे, तर गळा आपल्याला या ठिकाणी प्रथम शोल्डर घेऊया आपण। शोल्डर बोटनेकचं शोल्डर हे जास्त नसते, थोडंफार कमीच असते। तर या ठिकाणी शोल्डर घेतलेला आहे 2.9चं। हे पहा 2.9चं आणि तिथून आता गळा आलेला आहे हा 4.25 इंचाचा, पाहू शकता। आणि खालूनही आपल्याला तेवढाच घ्यायचा आहे 4.25चाच। जसं आपण आडवा घेतलेला आहे तसाच आपण उभा पण घ्यायचा आहे। आणि बॅकनेक फ्रंटनेक दोन्ही सारखेच आहेत, बोटनेकच आहे आणि 1 इंच वर तुम्ही मोजूनही घेऊ शकता आणि गोलाईचा आकार द्यायचा आहे। तर हे आता आपण कटिंग करून घेणार आहोत। तुम्ही शिलाई माया सुद्धा जास्त पण ठेवू शकता। या ठिकाणी मी 1.5 इंच ठेवलेली आहे। आता हे समोरच्या गळ्यावर आपण ठेवून देणार आहोत समोरचा भाग काढताना। हे पहा, समोरच्या भागासाठी कपडा एवढा उरलेला आहे, तर आपण समोरच्या भागावर जशाच तसं हे ठेवून देणार आहे। तर समोरचा भाग हे करताना काय करायचं आहे, आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचा आहे। मागच्या भागापासून 1.5 इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे, कारण क्रॉस पट्टी येणार आहे तर शिवण्यामध्ये जातेच। तर आपल्याला 1.5 इंच या ठिकाणी एक्स्ट्रा धरायचा आहे पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा भाग। तर आपण एक रेष मारून घेऊया।
आणि हे जशाला तसं आता आखणी करून घेणार आहे. हे पहा जशाला तसं आखणी करून घेतलेलं आहे. हे काढून घेऊया आपण. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टी ही 3 वर मार्जिन करायचं आहे आणि इथून तिथून सरळ रेष मारायची आहे आणि वर अर्धा इंच, म्हणजे एकूण किती झाली 3.5 ची ही क्रॉसपट्टी झालेली आहे. अशी ही तिरकस आणायची आहे आपल्याला वरच्या दिशेने. आता आपण हे जे भाग घेतलेला आहे यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. केव्हाही प्रिन्स कट कोणतेही ब्लाऊज शिवताना समोरच्या भागामध्ये तुम्ही 1 इंच वाढून घ्या. हे पहा 1 इंच आपण जास्त मार्जिन ठेवलेली आहे समोरच्या भागामध्ये. आता याच्यामध्ये आपण गोलाई देणार आहोत. गोलाई समोरच्या भागामध्ये अर्धा इंच जास्त कमी करायची आहे. त्या भागापासून अर्धा इंच आपण कमी करणार आहोत. गळा तर जशाला तसा आपल्याला बॅक नेक आणि समोरचा नेक सारखाच ठेवायचा आहे. पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला प्रिन्स कट काढायचा आहे. तर याचा मध्यभाग आता हे कितीचं होतं 6चं होतं. 6 पाहू शकता 6.5चा मोंढा होता या ठिकाणी. तर इथं 3 येते. तर आता इथून आपल्याला याचा मध्यभाग काढायचा आहे. तर किती वर आलेला आहे 3.5 वर आलेला आहे बरोबर. तर 3.5 पासून आपल्याला खालून किती वर हे घ्यायचं आहे आपल्याला 4 वर. तर 4 पासून 3 इंचला टक्स राहतो. तर इथून आता हे आपल्याला एका जागी असं गोल राऊंड द्यायचं आहे. पाहू शकता. कटिंग कुठेही आपल्याला करायची नाही प्रिन्स कट मध्ये, फक्त आपल्याला गोलाईचा आकार द्यायचा आहे. 3 पीस प्रिन्स कट आहे हे. तर या ठिकाणी मी आकार देऊन घेणार आहे. त्यासाठीच आपल्याला 1 इंच समोरच्या भागामध्ये जास्त घ्यायचं आहे. इथं आपलं शिवण्यामध्ये जाईल. तर आता हे आपण जशाला तसं कट करणार आहे. फक्त इथंच कटिंग करायचं नाही. आता फक्त क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी क्रॉसपट्टी निघालेली आहे आणि हे जशाला तसं आपण याही बाजूने मार्क देऊया. आता याही बाजूने उमटलेलंच आहे ते थोडंसं आपण घट्ट करून घेऊया म्हणजे शिवताना दिसेल. आणि हे मधातले हे पूर्ण आपलं मार्क झालेलं आहे. तर हे आपण जशाला तसं मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करायचं आहे जशाला तसं. तर या ठिकाणी पूर्ण कटिंग झालेली आहे. बॅक नेक, दोन्ही स्लीव्ज, फ्रंट नेक मी वेगवेगळे केले होते. मेन फॅब्रिकवर बसत नव्हते म्हणून दोन्हीलाही मधातून कट लावलं आणि वेगवेगळे कटिंग करून घेतले. आणि क्रॉस पट्ट्या. तर पटकन हे ब्लाऊज खूप सोपं आहे कटिंग आणि स्टिचिंग करण्यासाठी पण. तर आता हे आपण स्टिचिंगला घेऊया. तर या ठिकाणी आपलं ब्लाऊजचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता स्टिचिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्व ब्लाऊजचं मी स्टिचिंग या ठिकाणी दाखवणार आहे. तर काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण स्टिचिंग करण्यास सुरुवात करून घेऊया. तर प्रथम आपल्याला क्रॉसपट्टी शिवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी क्रॉसपट्टी शिवून घेऊया. काळजीपूर्वक व्हिडिओ पहा.
झाले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.